हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची आणि खूप पौष्टिक असणारी अशी एक खीर दाखवणार आहे। तिचं नाव आहे मखाना खीर। चला तर मग बनवूया आपण रेसिपी। तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे 1 वाटी मखाना। तर हा मखाना मी मधून कट करून घेतलेला आहे, म्हणजे तो शिजण्यास लवकर मदत होईल। नंतर पाव वाटी साखर, अर्धा लिटर दूध, 1 चमचा तूप, 1 चमचा वेलची पूड आणि थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे। तर सर्वप्रथम इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकते आणि हे मखाने छान फ्राय करून घेते। तर हे मखाने तुम्ही अख्खे सुद्धा यामध्ये टाकू शकता, पण त्याला शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, म्हणून मी असे मधून कट करून घेतलेले आहेत। तर हे बघा, हे आपले मखाने छान फ्राय झालेले आहेत। आता आपण ते काढून घेऊया। नंतर अर्धा चमचा याच पॅनमध्ये तूप टाकूया आणि थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे तेही छान फ्राय करून घेऊया, म्हणजे ते आपल्या खिरीमध्ये छान क्रिस्पी लागतील। तर तेही काढून घेऊया। आता दुसऱ्या पॅनमध्ये हे अर्धा लिटर दूध टाकूया, त्याला छान हलवून घेऊया आणि हे थोडंसं आटून घेऊया। तर इथे मी आता ह्या दुधाला थोडंसं आटून घेणार आहे। तर इथे मी 15 ते 20 मिनिटं या दुधाला चांगली उकळी काढून आटून घेतलेला आहे आणि आता आपण त्यामध्ये हे फ्राय केलेले मखाने घालूया आणि तेही आता यामध्ये शिजून घेऊया। तर मखाने टाकून झाल्यानंतर त्याला 1 ते 2 मिनिटं छान उकळून देऊया आणि मग गॅसची फ्लेम बारीक करूया आणि गॅसच्या मंद आचेवरती असंच त्याला उकळू देऊया। नंतर यामध्ये फ्राय केलेले ड्रायफ्रूटचे तुकडे, 1 चमचा वेलची पूड आणि अर्धा वाटी साखर घालू। तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घालू शकता। तर इथे मी अर्धी ते पाऊण वाटी साखर याला घातलेली आहे आणि याला आता असंच मी 3 ते 4 मिनिटं पुन्हा गॅसच्या मंद आचेवरती शिजू देणार आहे। तर कमळाच्या बियापासून तयार होणारा हा मखाना सर्वगुण संपन्न आणि खूप पौष्टिक असा मानला जातो। तर तुम्हीही या मखाण्याची खीर नक्की ट्राय करा। तर हे बघा, 3 ते 4 मिनिटांनंतर आपली खीर छान तयार आहे। ती आता आपण सर्व करू। तर खाण्यासाठी तयार आहे मखाण्याची खीर। तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।